घालणार पाहुणे येणार तेव्हा. हा काय आपल्याला पाहुणे येणार ना तेव्हा ते मॅक्सचे घालणार. ऍपल नाही आणले. दमलो, सांगून सांगून दमलो मी आज. ऍपल नाही आणले. नमस्ते सर्वांना. नमस्ते. आता बघा आपल्यातल्या फॅमिली मेंबर्स म्हणजे तुम्ही जे सर्व बघताय त्यातले काही फॅमिली मेंबर्स आपल्या घरी येणार आहेत राहायला. तर आपले फॅमिली मेंबर्स येतात तर त्यांच्या सोयीसाठी आपल्याला सर्व सामान लागणारच. सामान असेल तर आपण पटापट काहीतरी सोयी करू शकतो. आणि हे तर तुम्हाला सांगतो जेवढा ॲक्टिवावर बसलं ना तेवढाच आणू शकलो. मला माझ्या हिशोबाने अजून 1-2 राऊंड तरी होतील. तर काही सामान मॉलमधून आणलेलं आहे, तर काही मार्केटमधून आणलेलं आहे, तर काही नॉर्मल दुकानातून आणलेलं आहे. शूटिंग बघा यावेळी तर मी शूटिंगच नाही केली कारण आम्हाला शॉपिंग करून घरी आणायचं म्हणजे पहिलं इम्पॉर्टन्स होतं. पिशव्या पण जड होत्या. हां, तर एवढं सर्व आणलेलं आहे. पिशव्या घेऊन शूटिंग नाही करू शकत ना. शूटिंग करण्याला स्पेशल माणूस लागतो. हां, तर आता काय काय आणलंय आणि कशासाठी आणलंय ते आम्ही तुम्हाला दाखवतो. पहिलं सर्वात आधी फटाफट सर्व आम्ही बाहेर काढून घेतो. तिकडे बघा पूर्ण असं वाटतं मार्केटच आपण पूर्ण घेऊन आलेलो. आठवडा बाजार आलाय घरात. पूर्ण आठवडा बाजार पण प्लस डीमार्ट मॉल सर्व आजूबाजूचे शॉप सर्व आपण सर्व विकत घेतलेले आहेत. कारण आपले फॅमिली मेंबर्स येणार तर सर्व आपल्याला रेडी पाहिजे. तर सुरुवात कुठून करू असं झालंय. सर्वीकडे सामान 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 सर्व आहे. आणि आपल्या भांड्यांमध्ये आपली अजून आपण 3 ताटं वाढवलीत ना. हा, ते पण आपण सर्व दाखवूया एक एक करून. बघा इकडे अजून आपण भांडी आणलेली आहेत जे तुम्ही काल बघितली व्हिडिओमध्ये. त्याच्यात आपण अजून आणलेले आहेत वेगवेगळे. ग्लास नाही होती. ग्लास आपली घरातली भरपूर आहे पण म्हटलं आता ताटं वाट्या नवीन आहेत तर ग्लास पण नवीन पाहिजे. हा, ते दाखवूया. ते वेगळं दाखवूया. सुरुवातीला आपण सर्व पहिलं दाखव. चला, मला वाटतं मला उठायलाच लागणार आहे नाहीतर ते असं व्यवस्थित दिसणार नाही. तर कसं हेलिकॉप्टर व्ह्यू बघितला ना ते दिसतं सर्व. ठीक आहे, तर सुरुवात आपण काजलपासून करूया. काजल ते एक दाखव इकडे. एक दाखव. तर हे आपल्या वॉशरूम साफ करण्यासाठी आपण आणलेले 2 ब्रश. 2 वॉशरूम वरच्या 2 वॉशरूममध्ये 2 ब्रश म्हणून ते 2 आणलेले आहेत बघा. इकडे ही दाखव. हे कोणी फोडून दिलं आपल्याला? हे ऍक्च्युली सामान आम्ही थोडे दिवस अगोदर आणलं होतं. ते ह्याच्या सगळं 2-3 दिवस आधी आणून ठेवलेला होता पण ते बुब्बू लोकांना ते दिलं आम्ही. आमच्या बुब्बू लोकांनी बघा हे खाऊन टाकलेलं आहे. त्यासोबतच इकडे बघा रस आणलेले आहेत. असेच समजा चाय बरोबर कधी द्यावे लागले तर. बरोबर, आपले गुड नाईट वरती असे मच्छर तर नाही आहेत पण एमर्जन्सीला हवे आपल्याला. आपण भडंग आणून खाऊन टाकलेली आहे थोडीशी. मखाने आणलेले आहेत. त्यासोबतच आपल्याला कबोर्डमध्ये ठेवायला डांबर गोळ्या. आणि इकडे असंच माझा स्लाइस आणलेला जर असं जर वाटलं पियायला तर असं आमच्यासाठी आणलेलं आहे. आणि इथे मम्मीला असंच वाटलं की कधी बिस्किट खायला तर जरासं एक बिस्किट आणलं आहे मम्मीला. त्यासोबतच चायपत्ती, चणा डाळ. आणि इकडे हे सर्व तुमच्यासाठी आपले जे पाहुणे येणार जर कधी वाटलं गोड तर आम्ही गुलकंद पण तुम्हाला देऊ खायला. गुलकंद माहिती ना कसं गोड असतं मस्त. त्यासोबतच इकडे बघा हे गुड नाईट अजून एक आणलेलं आहे आम्ही रिफिल. आणि ते वेगवेगळे आणलेलं आहे. तांदूळ आणलेले चांगले ट्रायलसाठी. आणि हे सर्व साबणं आणलेले बघा, मोठी आणि सर्व छोटी. आता सर्वांना आपल्याला एक पण द्यावे लागणार ना मम्मी साबण. तर ह्याच्यातलं एक आम्ही देऊ. हा एक कोणता आहे, लेमन आणलेला आहे, रोज फ्लेवर आणलेला आहे, त्यानंतर आल्मंड मिल्क आणलेलं आहे. आणि अजून कोणतं आणलेलं आहे? 2 सेट आणले तसे आपण. 2 सेट आणलेले आहेत. ठीक आहे. आणि हे जोचे असे मोठे आम्हाला घरगुती आणलेले आहेत. आणि त्यासोबतच वरती एकदम चांगला सुगंध आला पाहिजे तर आम्ही एअर फ्रेशनरसुद्धा आणलेलं वरच्यासाठी. आणि फ्लोअर क्लिनिंगसाठी आणलेलं आहे. त्यासोबतच हँडवॉशसुद्धा आणलेला आहे. चायपत्ती दाखवली. एवढा एरिया झाला. आणि ओके, हे काव्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे. ठीक आहे, ती आल्यावरती तिला द्या. आता काजलचा मार्केट संपलेला आहे. काजलबाई बरोबर की नाही? टिश्यू दाखवले. हां, तर इकडे टिश्यू पेपर पण आणलेले आहेत पण हे आमच्या रेसिपीसाठी आणलेले आहेत. मोठे साईज आणलेले. मोठे साईज का आणले कारण एकत्र ठेवलं, एकदाच ठेवलं की सर्व व्यवस्थित होईल. आता आपण जाऊया शुभांगी. हां, शनिवारच्या बाजारात. तर शनिवारच्या बाजारातून काय काय आणलेलं आहे तर तिकडे दिसते 10 रुपये कोथिंबीर, 10 रुपये मिरची, 30 रुपये किलो बोर कारण हे माझ्या मम्मीला खूप आवडतात. आळं इकडे 70 रुपये किलो दिलेलं आहे मला. 80 बोलला 70 रुपये किलो दिलेलं आहे. आणि हे
चांगलं आहे, हा आला चांगला आहे. क्वालिटी चांगली होती म्हणून मी Quality घेतलं, चांगली आहे. नाहीतर नाही घेतलं असतं. तसंच इकडे 190 रुपीज हा पॅक मिळाला आहे. सेलोचे बॉटल्स बघा चांगल्या क्वालिटीचे 6 पाणी बॉटल्स. भरून ठेवायला बरे ना. हां 190 रुपीजचं पॅकेट मिळालेलं आहे. आणि हे मला टॉप आणले. हां हे टॉप आम्ही तुम्हाला नंतर खोलून दाखवू. हे आपल्या प्लेटमध्ये राहू दे आणि हे पण आम्ही तुम्हाला नंतर खोलून दाखवणार. आता इथे आपल्या घरच्यासाठी झाडू घेतलेला आहे एकदम चांगल्या क्वालिटीचा. हा बघून घ्या कसा आहे. आणि हा मला 120 रुपीजला पडलेला आहे. प्लास्टिकचा आहे. आणि इथून हे सर्व मसाले आपल्याला यूज करायला होतील म्हणून सर्व रेडीमेड मसाले चिकन पनीर मटन सर्व असे आणलेले आहेत. आणि मोहरी आणलेले आहे, तीळ आणलेले आहेत आणि गुड आणला. गुळचा अजून एक खडा 2 आणले होते, एक यूज केला आम्ही. एक वापरला घरात. आणि आम्हाला कशासाठी पाहिजे माहितीये का? पुरणपोळी. पुरणपोळीसाठी संक्रांत येते ना तर खास. आता तुम्ही जर संक्रांतीच्या आसपास येत आहे म्हणजे तुम्हाला पुरणपोळी खायला मिळणार. बरोबर, ठीक आहे. आणि इथे बघा पोहे आणलेले आहेत. त्यासोबत हे कडवे वाल आणलेले आहेत, मम्मीला खूप आवडतात. वाल आवडतात, वालाची भाजी आवडती ना म्हणून त्या दिवशी पण आणली होती, आज पण आणली. आणि हे रत्नागिरीला कसे मिळतात माहिती का? एवढासा माप असतो, 20ला 1 50ला 3 तर 50. तर हा बघा 50 रुपयाची. तर एक बघा एक असा हातात राहतं. तर वजन तर समजत नाही मला, पण 50 रुपयाचे आहेत. तर इकडे सर्व आणलेले आहेत. त्यासोबतच आपण खूप खूप शॉपिंग झालेली असं वाटतंय. हे सर्व वेगवेगळे बघा पनीर मखान पनीर चिकन ग्रेव्ही अजून वेगवेगळे तसं आहेत ते ना. बरोबर. आणि भाजीमध्ये बघा 10 रुपये किलो टोमॅटो होते मग मी आज. स्वस्त झाले आता. फोन आलेला आहे आपल्याला. ऍपल नाही आणले. दमलो, सांगून सांगून दमलो मी आज. ऍपल नाही आणले. हा ऍपल काय माहिती आम्ही घेत होतो ना तर ऍपलची क्वालिटी चांगली नव्हती आज म्हणून क्वालिटी नाही चांगली तर आम्ही नाही आणलं. पण आम्ही दुसरे फळ आणले बघा. मम्मीला हे पेर पण आवडतं म्हणजे बोरं आवडतात म्हणून बोर आणलेले आहेत. मम्मीला ते पेर आवडतात आणि ऑरेंजेस हे 3 गोष्टी मम्मी जास्त आवडीने खाते. ठीक आहे. तरी फ्रुट्समध्ये आपण रूल सांगितला होता मेलन हे कधी पण एकटंच खायचं. बरोबर. तर आम्ही वॉटरमेलन आणलेला आहे, दाखवतो कापून घेतलेला आहे. आणि आपल्याला 30 रुपये मस्त कलर छान आहे. 30 रुपये 40 रुपये. हां तर आपण हे खाऊया. त्यासोबत तिकडे काकडी 40 रुपये किलो चांगली क्वालिटीवाली. आणि तिकडे 30 रुपये किलो पण होती पण त्याला डॉट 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 होते मम्मी, ते चांगले नव्हते. 10 रुपये किलो टोमॅटो बोललो मी तसं. आणि ऑरेंजेस 100 रुपयाचे 1.5 किलो. सुंदर आहेत ना. मस्त आहे. तर त्या दिवशी आणले ते पण चांगले होते, एक पण खराब नाही निघाला. नाही ना. आणि तुम्हाला सांगायचं जर तुम्ही आमचे डेली ब्लॉग्स बघताय तर हे दाखवल्यानंतर ना आणि ते पण 2 दाखवल्यानंतर तुम्हाला माहिती पडलं असणार की हे आम्हाला फ्री काम आहे. लक्षात आलं असेल हे 2 का दाखवले. आणि ते पण फ्री आहे बघा. मार्केटमध्ये जाऊन आम्हाला पैसेच ना द्यावे लागले ह्याचे. फ्री थोडे आहे आपले त्याने दिले नाही. हां तर लास्ट टाइम आम्हाला हे 7 दिले पाहिजे होते पण त्यांनी 5च दिले. 7चा गट्टा बाजूला ठेवला, 5चा गट्टा बाजूला ठेवला. त्यांनी 7च्या बदली 5 दिले होते. तर मी त्याला सांगितले, त्यांना तुम्ही काय बोलला तेच सांगितलं मी की तुमच्याकडून असे झाले. हा बोलतो होऊ शकतो तसं. आणि 2 आम्हाला देऊन टाकले. तर लास्ट वेळ पैसे दिले होते पण 7च्या वेळी 5 दिले होते तर 2 आम्ही आता घेऊन आलेलो आहे. तर एवढी सर्व झाली शॉपिंग आपल्या इकडची. आता अजून काही गोष्टी आहेत जसे ओपन करून दाखवायचे म्हणजे 1 2 आणि 3. आणि त्यासोबत तुम्हाला इकडे दिसतंय की आम्ही आता डॉक्युमेंट्स आपल्याला घरी आपले सर्व ऑफिशियल काम करायचे आहेत. ऑफिशियल कामचे जेवढे पेपर आहेत NOC किंवा लायसन्स सर्व एकदम व्यवस्थित लॅमिनेट करून आपण सर्व व्यवस्थित इकडे ठेवू शकतो. त्यासाठी फाईल फोल्डर आणलेले आहेत. आणि जशी तुम्ही सांगितलं होतं तिकडे बघा नवीन पेन नवीन रिफिल. आणि इकडे एक आम्ही रजिस्टर आणलेला आहे सर्वांची एंट्री करायला, सर्वांची इन्फॉर्मेशन घेऊन ठेवायला. बरोबर. म्हणजे आपल्यासाठी चांगलं आणि आपल्या कस्टमरसाठीही चांगलं. ओके. तर बघा तुम्ही जसं आम्हाला सांगता तसं आम्ही सुद्धा कमेंट वाचून स्टेप्स घेतो पूर्ण. आता एवढं सर्व शॉपिंग झालेली आहे. आता तुम्हाला हे सर्व आम्ही उघडून दाखवतो. 1 2 आणि 3. तिकडे बघा हेलिकॉप्टर व्ह्यू कसा दिसतो आहे आणि कसे चकचकीत दिसतात. एवढा वरतून पण चकचकीत दिसतंय. म्हणजे क्वालिटी एकदम चांगली आणलेली आहे, मटेरियल एकदम भारी आणलेलं आहे. या ग्लासात तुम्ही 4दा पाणी मागाल एवढा असा चांगला ग्लास आणलेला आहे. मस्त पैकी डिझाईनच छान आहे. आणि असं हात लागला तरी पडणार नाही. हेलिकॉप्टर धक्का मारला तरी पण. हेलिकॉप्टर लँड ह्याच्यावर करा.
आता तुम्हाला मटेरियल बघा क्वालिटी दिसते कशी आहे आणि जरा मोठा ग्लास आहे म्हणजे जर ज्यूस बीस वाटले तर ज्यूस जास्त संपेल याच्यात. हे बघा क्वालिटी बघा एकदम छान मटेरियल एकदम ग्लास पण घेतल्यावर असं वाटतंय की काहीतरी चांगला ग्लास आहे सुंदर आहे आणि एकदम चकचकीत आहे बघा सर्व ट्रान्सपरंट दिसतो पण एकदम व्यवस्थित. आणि ह्याच्यातच मम्मी आता ह्याची जेवढी किंमत होते त्याच्या अर्ध्या किमतीवरती पण होते पण त्याची शाईन नव्हती एवढी आणि एवढं हेवी नव्हतं मटेरियल म्हणजे असं हा बघा एकदम टाईट आहे. तर असे आम्ही 7 ग्लासेस आणले आहेत बरोबर. 7 ताटं 7 ग्लास. हां आता हे बघा कालचे आम्ही तुम्हाला दाखवले होते तेच 3 वाट्या त्यातलं एक गोडसाठी एक भातसाठी आणि आपलं ताट 3 आणि कालचे 4 मिळून झाले 7 ग्लासेस 7 ताटं एवढी सर्व शॉपिंग. आणि मी एकटा गेलो होतो ना परवा आणायला तर चमचे पण मी विचारले होते. चमचे आहेत आपल्याकडे नवीन चांगले आहेत ना आपल्याकडे तर चांगले असल्यामुळे आम्ही ते चमचे नाही घेतले आपल्याकडे आहेत. तर सेट तुम्हाला कसा वाटला आता 7 झाले 7 तर तुम्ही प्रत्येक जण सारेगम पदनिसा पूर्ण 7 जण येऊ शकता व्यवस्थित. तर ते झालेलं आहे आणि त्यासोबत आता आपल्याला काय दाखवायचं होतं अजून मम्मीचं टॉप. येस तर मम्मीला 2 टॉप आणलेले आहेत आम्ही बघा 2 टॉप. तर सर्वात आधी मम्मीला हा ब्लॅकवाला दाखवतो. ब्लॅक ग्रीन आहे ओके. तर कसं वाटतं मम्मी तुला बघ जरा. मस्त आहे सैल आहे. सैलाच आणलाय मम्मीला मी. हे छान आहे. ओके आणि घालते उद्या आणि कधी पण व्हिडिओ बोलते क्रिकेटला लास्ट बॉल कसा एकदम मस्त टाकायचा असतो एकदम म्हणून लास्टला आपण चांगली गोष्ट तुम्हाला दाखवायला ठेवलेली आहे ती पण मम्मीसाठी गिफ्ट. आता ही गिफ्ट काजल उभा राहून दाखवेल. काजल हे दाखव आता. मम्मीला आवडत होतं पॅटर्न मम्मीने बघायला पाहिजे ऍक्च्युली. हा पण तुम्ही दोघं उठा जरा व्यवस्थित उठा. आणि किती सामान आहे बघा बाप रे एवढं सर्व सामान आलेलं आहे आपल्याकडे. आता हे सर्व तुम्हाला दोन्ही लेडीज लोक दाखवतील. हे तर आम्हाला खूप आवडलं मला खूप आवडलं म्हणून मम्मीसाठी घेतलेलं आहे. आणि काय आहे ते तुम्हाला आता दाखवेल बघा. काय टॉपच आहे फुलपाखरू आहे की काय. हे बघा मस्त मॅक्सी आहे ना. असे माझे मॅक्सी आहेत ना. असे माझे मॅक्सी आहेत ना. घालणार कधी ते घालणार पाहुणे येणार तेव्हा. हा काय आपल्याला पाहुणे येणार ना तेव्हा ते मॅक्सी हे बघा साईडचे बघा कसं मस्त एकदम. हे असं इथून कमी जास्त करायचं. कधी पडद्याच्या बाजूला उभी राहिलीस ना मम्मी तर पडदाच वाशेल. सुंदर ना. मस्त अजून तरी एक आणायचं सेम असलं. आम्ही चांगलीच दुसरा आणायचा. 3 कलर होते त्यातला हा एक कलर अजून 2 कलर आहे म्हणजे बाकीचे 2 कलर आहेत ना तुला आणू मग 3 कलर तुझ्याकडे होतील मग. तर असं सर्व गिफ्ट अशी सर्व शॉपिंग हे सर्व आमच्यासाठी सर्व तुमच्या सर्वांसाठी अशी शॉपिंग केलेली आहे. तर शॉपिंग कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा व्हिडिओला शेअर नक्कीच करा. लाईक तर नक्कीच करा. बाय बाय.